चल भाई कौन खाइबू तो हाथर बिरयानी सब टेस्टी स्वादिष्ट वाला ठीक अच्छी कम तेल रे मारी बिरयानी बनी की देखो TOG gangster, I love to the passion, to viral sensation, representing nation, पण नखरे हजार. किती साधी simple तरी दिसते stylish, तुझ्या समोर फिकी baby बिल्ली आयलिश, तुझ्या diamond तुझ्यासाठी काय पण तुझे नखरे हाय पण I like it, तुझं nose print, earring, eyelashes bling bling, highlighter, blush आणि lipstick pink pink, ए माझी girl, ए जाने जिगर, ए चमक छल्लो मी तुझा king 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 king. जादू मंतर हा मंतर तुझा स्वॅग ओजी ओजी हाय तुझी कंबर एक नंबर तुला 100 पैकी एक नंबर तुझी कंबर हाय चाल शेकी शेकी हाय किती सुंदर तुझं डिंपल जे पाहिजे ते घे केमती जी नहीं तेल भी बेसी लगी बनी हाथ को बिल्कुल नहीं तेल तो नहीं